नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझे यूट्यूब चॅनल स्टडी सर्कल बुलढाणा। मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य विभाग म्हणजे कर्करोग विभागात नागपूरच्या 75 जागांची एक ॲड आलेली आहे। मित्रांनो, आज 11/4/2021 ला ही ॲड आलेली आहे। मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता। अप्लाय करण्यासाठी काय पात्रता लागणार आहे, त्यानंतर तुमचं सिलेक्शन पद्धत कशी होणार आहे, त्यानंतर पे स्केल किती राहणार आहे, पगार किती राहणार आहे आणि निवड पद्धत कशी राहणार याची सविस्तर माहिती इन डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून जेही नोकरीविषयक अपडेट येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर या चॅनलवरती मित्रांनो मिळून जातील। एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जी महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे ती सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुम्हालाही समजून जाईल। तर चला मित्रांनो, सुरुवात करतो मग आता मी व्हिडिओला। तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे NCI नागपूर भरती 2021 ची ही ॲड आलेली आहे। मित्रांनो, याचे वॉक इन इंटरव्ह्यू इथे घेण्यात येणार आहे। एकूण 75 पोस्टसाठी इथे इंटरव्ह्यू होणार आहे। मित्रांनो, 75 वॅकन्सी आलेल्या आहे। जे इंटरेस्टेड कॅन्डिडेट असतील त्यांनी वॉक इन इंटरव्ह्यूसाठी 12 एप्रिल 2021 ला इथे नागपूरला हजर राहायचं आहे। कर्करोग संस्था नागपूर येथे पुढील सचिव MRO स्टाफ नर्स या 2 पोस्ट आलेल्या आहे। मित्रांनो, तिथे MRO आणि स्टाफ नर्सच्या 2 पोस्ट आहे। याच्यासाठी 75 जागा रिक्त आहे। मित्रांनो, मुलाखत आयोजित केलेली आहे, त्या मुलाखतीची तारीख 12 एप्रिल आहे। तरी मित्रांनो, तुम्हाला जर इथं ॲड करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी राष्ट्रीय कर्करोग संस्था खसरा क्रमांक 25 बाह्य हिंगणा रोड मौजे जामठा नागपूर येथे तुम्हाला तिथे मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे। याची PDF जी लिंक आहे मित्रांनो, ती तुम्हाला http://bit.ly.pkhwwi यावर मिळेल आणि त्याची जी अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो, ती वेबसाईट सध्या तुम्ही इथे बघू शकता, NCI Nagpur.in या वेबसाईटवर तुम्ही इथे बघू शकता। मित्रांनो, कोणत्याच्या किती वॅकन्सी आहेत ते पण आपण इथे बघणार आहोत। मित्रांनो, रजिस्टर RMO याला MBBS BAMS BHMS ही पात्रता पाहिजे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असला तरी चालेल आणि याच्या 25 जागा इथे आलेल्या आहे। मित्रांनो, 2 नंबरची पोस्ट आहे स्टाफ नर्स, त्याला BSc नर्सिंग GNM किंवा ANM असलं तरी चालेल, अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल आणि याच्या 50 जागा इथे मित्रांनो आलेल्या आहे। याची MBBS BMS BSc नर्सिंगसाठी तुम्ही याला अप्लाय करू शकता। मित्रांनो, मुलाखतीची तारीख आहे 12 एप्रिल 2021। यासाठी मुलाखत घेणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी इथे मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे आणि मुलाखतीचे ठिकाण आहे मित्रांनो, राष्ट्रीय कर्करोग संस्था खसरा बाह्य हिंगणा रोड रिंग रोड मौजा जामठा नागपूर या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी हजर राहायचं आहे। मित्रांनो, तुम्ही पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मित्रांनो, आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेही नवीन अपडेट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर इथे मिळून जातील। मित्रांनो, व्हिडिओला आवडले असल्यास लाईक करण्यास विसरू नका मित्रांनो आणि शेअर करण्याससुद्धा विसरू नका। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ वन्स अगेन।